काय घेऊन आलीस मम्मी भाजी आज मार्केटमधून? भेंडी आणली आणि शेगलाच्या शेंगा आणल्यात, कोथिंबीर आणली आणि ही पोकल्याची भाजी आहे. कसली? पोकल्याची म्हणजे पोकल्याची म्हणजे चवळीसारखी असते ती, चवळीची भाजी असते तशी. ती मस्त लागते, छान लागते. लसूण मध्ये बनवली. कधी बनवणार आहेस? आत्ताच बनवणार आहे. मग दाखवणार आहेस बनवताना कशी? हां, दाखवीन ना. चला बाय बाय. बाय बाय. बाय बाय काय? बाय बाय. तर दाखव व्हिडिओ. बाय बाय. थोड्या वेळाने दाखवते बघ. थोड्या वेळाने दाखवते भाजी बनवताना. नमस्कार. मी आज बनवणार आहे पालेभाजी, पोकल्याची भाजी. तर ही भाजी मी पोकल्याची घेतलेली आहे. त्याशी बारीक कापून चिरून एकदम धुवून घेतले स्वच्छ. हिला आमच्याकडे पोकल्याची भाजी बोलतात. ही चवळीच्या भाजीसारखी असते, खायला खूप छान लागते. ही फक्त लसणी आणि मिरचीमध्येच बनवायची असते. त्याच्यात कांदा वगैरे काय घालायचं नाही. तर चला आता आपण बनवूया. तर त्याला लागणारे हे सगळे साहित्य. ही 10 तरी लसणीच्या पाकळ्या घेतल्यात मी खलबत्त्यामध्ये चेचून, आणि 2 मिरची, हिरवी मिरच्या कापून घेतल्यात, आणि मीठ आणि तेल. आणि हा त्याच्यामध्ये टाकायला मी ओला खोबरा घेतला आहे किसून. अर्धी वाटी, 1 वाटी आहे त्याच्यामध्ये टाकायचं. तर मी आता बनवायला घेते. तर चला पाहूया आपण. तर मी गॅस पेटवते आणि ही कढई ठेवते गरम करायला. गरम झाल्यावरती त्यात तेल टाकूया आपण. आता मी तेल टाकते कढईमध्ये. जास्त पण तेल नाही टाकायचा. जास्त पालेभाजीला तेल जास्त घालायचं नाही. त्याच्यामध्ये मी लसूण टाकते. लसूण मिरची बरोबरच टाकते दोन्ही. जास्त लसूण लाल नाही करायची ह्याच्यामध्ये. थोडीशी लालसर झाल्यावरती भाजी घालायची. आता भाजी टाकते त्याच्यामध्ये. मी थोडंसं मीठ टाकते. जास्त पालेभाजीत मीठ नाही टाकायचं, कारण खारट होते, मग ती चव निघून जाते भाजीची. थोडासा चवीनुसार मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. दोन मिनिटं झाकण ठेवते याच्यावरती. तर मी झाकण काढते. आपली भाजी झाली का नाही ती बघते. आपली भाजी शिजलेली आहे आता. मस्तपैकी दिसते, एकदम हिरवीगार भाजी. दिसायला एकदम छान दिसते, खायला पण एकदम टेस्टी असते ही भाजी. आता मी ते खोबरा घेतलेला ओला नारळाचा ते टाकते त्याच्यामध्ये सर्व. बघा आपली भाजी कशी छान दिसते. पालेभाजी, पोकल्याची भाजी. बघा आपली भाजी झालेली आहे आता रेडी. आता मी गॅस बंद करून प्लेटमध्ये काढते भाजी. ही आपली भाजी झालेली आहे पालेभाजी छानपैकी. ती चपाती बरोबर, भाकरी बरोबर छान लागते खायला. आता माझी भाजी रेडी आहे. पालेभाजी रेडी झालेली आहे आता. अशाच नवीन साध्या सोप्या घरगुती रेसिपी पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉन दाबायला विसरू नका. थँक्यू.